अरबी समुद्रात कमी दाबाच्या पट्ट्यामुळे निर्माण झालेल्या चक्रीवादळाचा जबरदस्त तडाखा सिंधुदुर्ग किनारपट्टी भागास बसला आहे। आज पहाटेपासून उधाणाच्या लाटांचे पाणी सिंधुदुर्ग किल्ल्यासह मेढा, राजकोट, आजऱ्यातील जामडुल बेट, देवबाग येथील वस्तीत घुसले। शहरातील बंदर जेटी, मोरेश्वरवाडी, दांडी, तळाशील, तारकर्ली किनारपट्टी भागालाही उधाणाचा फटका बसला आहे। काही मच्छीमारांच्या होड्या उधाणाच्या तडाख्यात वाहून गेल्या आहेत। सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाचा जोर वाढल्याने किनारपट्टी भागात घबराट पसरली आहे। समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे वादळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे। चक्रीवादळामुळे किनारपट्टी भागात गेले काही दिवस मुसळधार पाऊस पडत आहे। आज पहाटे समुद्राला आलेल्या उधाणाचे पाणी सिंधुदुर्ग किल्ल्यात मेढा, राजकोट, देवबाग, जामडुल बेटावरील वस्तीत घुसले। समुद्री उधाणाचे पाणी किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत घुसून हनुमान मंदिरापर्यंत पोहोचले आहे। अजस्त्र लाटांचा मारा तटबंदीस होत आहे, त्यामुळे किल्ला रहिवाशांमध्ये घबराट पसरली आहे। शहरातील मेढा, राजकोट येथील किनाऱ्यालगत असलेल्या वस्त्यांमध्ये सकाळी उधाणाचे पाणी घुसल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते। काही मच्छीमारांनी आपल्या नौका 2 दिवसापूर्वी सुरक्षित ठिकाणी नेल्या होत्या। यात दांडी समुद्रात काही जणांनी समुद्रात ठेवलेले ट्रॉलर्स व छोट्या नौकांना धोका निर्माण झाल्याचे दिसून आले आहे। यात काही छोट्या होड्या समुद्रात वाहून गेल्याचे दिसले। समुद्राचे अकराळ विक्राळ रूपामुळे किनारपट्टी भागात हाहाकार उडल्याचे चित्र आहे। मेढा, राजकोट मधील मच्छीमारांनी समुद्रातील आपल्या नौका किनाऱ्यावर ओढण्यास सुरुवात केली आहे। यात काही मच्छीमारांच्या नौका आदळून नुकसानही झाले आहे। पायरी भूतनाथ, मोरेश्वरवाडीत समुद्री उधाणाचे पाणी घुसले आहे। याची माहिती मिळताच नगरसेवक पंकज सादिये, अशोक तोडणकर, गणेश तोडणकर यांच्यासह स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली। ही आमच्या देवबागची परिस्थिती बघा, गेली 15 वर्ष काँग्रेसची सत्ता होती। या काँग्रेसच्या सत्तेने काही केलं नाही, म्हणून बीजेपी आणि शिवसेनेला निवडून दिलं। पण बीजेपी आणि शिवसेनेचा गेले 5 वर्ष राज्य असताना सुद्धा या आमच्या देवबाग गावासाठी अजूनपर्यंत त्यांनी काहीही केलेलं नाही। गेल्या वर्षी या 5 वर्षात जर या बांधाऱ्याचं काम झालं असतं तर आज आमची ही परिस्थिती आली नसती। नेमकं आम्हाला कळत नाही, आम्ही भारतात राहतो की भारताच्या बाहेर राहतो। सरकार कधी जागा होणार? इथे 9,000 लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि इथले जे मच्छीमारी आहेत यांचं आता सगळं हे नुकसान झालेलं आहे। याला नेमकं जबाबदार तरी कोण? शासन आपल्या डोक्यावर याची जबाबदारी घेणार काय? इथे सगळे लोक बघा, या पाण्याचा फोर्स बघा, हे पाणी किती आतमध्ये आलंय ते बघा। ते आपण पुढत चाललोय, देवबागवाले सगळे पुढत चालले आणि कुठल्याही नेत्याचा, आमदार, खासदार, त्यानंतर मंत्री संत्री यांचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही। इथे फक्त जर आलं असेल तर CRZ याच्यावर फक्त अभ्यास चालू आहे यांचा, बाकी कुठल्याही प्रकारे अभ्यास चालू नाही। आता हे पाणी अजून 1-2 तास भरायचे आणि 2 तासाच्या नंतर आता ही अशी परिस्थिती उलटली, 2 तासानंतर किती परिस्थिती उलटेल याचा जरा सरकारने विचार करावा आणि या देवबागसाठी काहीतरी करावं।